पहिल्या चेंडूचा सामना करेल सचिन याच्या। पहिला चेंडू लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट सागर साठी आणि पहिला चेंडू निर्धाव फेकतोय सागर याला बीट करतोय फलंदाज। सागर पहिला चेंडू डॉट होतोय आणि अवघ्या 2 षटकांचा सामना असेल। त्याला ढवलेपाडा संघ जास्त उशीर करू नका कारण आधीच सामना उशीर केला आपण। त्याला पंच आपण ताकीद द्यायची वारंवार असा टाइमपास करून देऊ नका कोणत्याही संघाला अन्यथा सामने कमी षटकांचे खेळण्यात येतील। आता मात्र सुरेख चेंडू सागर मात्र चेंडू मारण्याच्या प्रयत्नात बीट होतोय। सलग 2 चेंडू निर्धाव फेकतोय सचिन सागर याला। आता मात्र खडतर प्रवास करावा लागेल या बदलापूर गाव संघाला कारण सचिन सारखा गोलंदाज मात्र इथे भेदक गोलंदाजी दाखवतोय आणि इथे सागर याला मात्र आता मात्र चेंडू वाईड आहे। पंचांनी लाईन पाहिली आणि वाईड घोषित केला। एक अतिरिक्त धाव मिळेल बदलापूर गाव संघाला। पहिली धाव धावफलकावरती वाईडच्या स्वरूपात अंकित होते। सचिन मात्र खूप जलद गतीने चेंडू फेकतोय। आता मात्र पंचांचा इशारा वाईड चेंडू आणि वाईट आणि 1 बाउन्स अशा कॉल इथे पंचांकडनं। त्याला पंचांशी वाद घालू नका ढवलेपाडा संघ। आपण पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल याची नोंद घ्यायची आहे दोन्ही संघांनी कारण पंचांचा इशारा हा अंतिम असेल। हा वाईट चेंडू आहे त्याला थोडं सहकार्य दाखवायचं आहे ढवलेपाडा संघ। त्याला सुनील सचिन आपण एक शिस्तप्रिय संघ म्हणून वांगणी परिसरामध्ये आपल्याला ओळखलं जातं त्यामुळे पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय त्याचा तुम्ही सन्मान केला पाहिजे। जरी चुका झाल्या पंचांकडनं तरी देखील त्या मान्य करायला पाहिजेत। पुन्हा एकदा आता मध्ये पुन्हा एकदा वाईट चेंडू सलग 3 चेंडू वाईट फेकतोय गोलंदाज सचिन। जलद गतीने चेंडूचा मारा करतोय मात्र सागर थोडासा दिलासा मिळाला असेल 3 चेंडू वाईट फेकल्यानंतर। गोलंदाज मात्र दिशाहीन गोलंदाजी करतोय सचिन। पहिले 2 चेंडू अचूक टप्प्यावरती फेकले बीट केलं फलंदाज सागर याला। आता मात्र पंचांचा इशारा बघायचा आहे 22च्या स्वरूपात एक धाव मिळते धावसंख्येवरती 4 धावा 3 चेंडूंचा खेळ झालाय। आतापर्यंत एकही धाव बॅटने आलेली नाहीये। 3 वाईड आणि 1 22च्या अशा 4 धावा धावफलकावरती सचिन केवने अतिशय जलद गतीने गोलंदाजी करतोय। आता मात्र शॉर्टलाईनचा चेंडू होता मात्र व्यवस्थितरित्या खेळता आलेला नाही फलंदाज आणि की त्याला लेग बाईटच्या स्वरूपात एक धाव मिळेल। आतापर्यंत 4 चेंडू फेकले सचिन याने 5 धावा खर्च केल्यात एकही धाव बॅटने आलेली नाहीये बदलापूर संघाच्या। त्याला कारण म्हणजेच सचिन याची भेदक गोलंदाजी 5 धावा झाल्यात 2 चेंडू शिल्लक असतील अजूनही या षटकातील सचिन याचे सामना करेल तर पुन्हा एकदा सागर मात्र मोठा फटका मारू देत नाहीये गोलंदाज सचिन। आता मात्र शॉर्टलाईनचा चेंडू एक धाव पूर्ण दुसऱ्यासाठी प्रयत्न केला जाईल एक धाव पूर्ण आणि एकच धाव मिळालेल्या चेंडूवरती शेवटचा चेंडू अजूनही शिल्लक
धावसंख्या धावपलकडे फक्त आणि फक्त 6 धावा. आता मात्र इथे मोठा फटका मारावा लागला अनिकेत याला, कारण सचिन याच्या गोलंदाजीवर फक्त 6 धावा मिळवता आल्यात त्यांना. त्यामध्ये फक्त 1 धाव बॅटने आलेली आहे सागराच्या, बाकी सर्व अतिरिक्त स्वरूपात धावा आल्यात. त्याला शेवटचा चेंडू सचिन याचा सामना खेळतो अनिकेत. शेवटचा चेंडू मात्र पहिलं षटक संपलंय. धाव संख्या धाव फलकावरती फक्त आणि फक्त 6 धावा. चला शेवटचं षटक मोठा हरेश केवने संघाचा गोलंदाज, अतिशय चांगला गोलंदाज. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली गोलंदाजी दाखवली होती, मात्र क्षेत्ररक्षकांची त्याला साथ नव्हती मिळाली, त्यामुळे थोडासा महागडा ठरला होता. मात्र पुन्हा एकदा भरोसा दाखवलाय हरेश याच्यावरती संघनायकांनी आणि गोलंदाजी सोपवली आहे. पाहूया सागर पहिल्या षटकामध्ये सचिन याने चांगली गोलंदाजी दाखवली, मात्र दुसरं षटक घेऊन येतो हरेश. आणि आता मात्र हल्ला चढवेल काय सागर हरेश याच्यावरती. ज्या प्रकारे मयूर दिवेकर यांनी 18 धावा कुठून काढल्या होत्या हरेशाला, तशाच प्रकारची फलंदाजी ते पाहायला मिळेल का या बदलापूर संघाचा फलंदाज सागर याची. कारण आता संघ अडचणीत सापडलाय. पहिल्या षटकात फक्त 6 धावा आल्यात आणि शेवटचे 6 चेंडू शिल्लक आहे. मित्रांनो, ढवलेपाडा संघासमोर 20 ते 22 धावांचं आव्हान तरी ठेवलं गेलं पाहिजे, कारण त्याची फलंदाजी खूप खोलवर, खूप चांगली दर्जेदार फलंदाज त्यांच्याकडे आहेत. पहिला चेंडू राईट आर्म राऊंड द विकेटने सागरसाठी, मात्र लाईन खराब आहे. पंच दर्शवतात की हा चेंडू वाईड आहे. एक अतिरिक्त धाव मिळते ती म्हणजेच बदलापूर संघाला. जर असे वाईट चेंडू फेकले तर वाईट चेंडूचा बोनस मिळाला तर नक्कीच एक मजबूत स्थितीमध्ये पोहोचेल बदलापूर संघ. आता मात्र सूर्यकाचा चेंडू, बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क होत नाहीये. फक्त 1 धाव जी आहे 7 धावेमधली ती बॅटने आलेली आहे आणि 6 धावा या अतिरिक्त स्वरूपात आल्यात. त्यामुळे आपण पाहू शकतो किती चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतोय हा ढवलेपाडा संघ. सागर पूर्णपणे शांत आहे. आता मात्र मोठा फटका येतोय, चेंडू सीमाच्या पलीकडे, 1 बाउन्स चौकार. आत्ता मात्र धावसंख्या आपण पाहू शकतो दुहेरी अंकामध्ये 11 धावा आणि षटकातील 4 चेंडू शिल्लक असतील. सामना करतो पुन्हा एकदा सागर. या पुढील होणारा सामना असेल बनवली विपक्ष. या सामन्यातील विजयी संघ, जो संघ जिंकेल तो बनवली संघासमोर लढत देईल. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा सागरसाठी. आता मात्र अगोदरच खेळून बसलाय फलंदाज, इथे बाद होतोय. धावसंख्या मात्र 11 धावा धावफलकावरती. आता मात्र अनिकेत त्याच्या बॅट मध्ये निघालेला आहे मोठा फटका. चेंडू सीमाच्या पलीकडे 6 धावांसाठी. खरोखरच एक सुरेख देखना फटका. चार चेंडू, धावसंख्या मात्र 17. अजूनही 2 चेंडूवरती मोठे फटके आले तर एक सन्मानजनक
स्कोअर उभा करूच शकतोय बदलापूर संघ या ढवलेपाडा संघासमोर. पहिला पुढचा चेंडू पुन्हा एकदा अनिकेतसाठी, पुन्हा एकदा मोठा फटका, चेंडू सीमारेषा पलीकडे 6 धावांसाठी. आता मात्र षटकार हॅट्रिकची संधी असणाऱ्या अनिकेत याला, बॅक टू बॅक 2 षटकार मारलेत. पाहूया षटकाराची हॅट्रिक पूर्ण करतोय का इथे फलंदाज अनिकेत. खूप वेळ शांत होता मात्र आता पुन्हा एकदा मोठा फटका, बॅक टू बॅक 3 षटकार अनिकेतच्या बॅट मधनं. आणि धाव संख्या जाऊन पोहोचली 29 आणि 30 धावेची गरज आता ढवलेपाडा संघाला. आता मात्र इथनं थोडासा खडतर प्रवास करावा लागणार आहे या ढवलेपाडा संघाला, कारण चांगली गोलंदाजी आहे बदलापूर संघाची. प्रतीक यासारखा गोलंदाज, अनिकेत असो गणपत असो, असे खूप चांगले गोलंदाज आहेत त्यांच्याकडे. मात्र कोणत्या गोलंदाजाचं सिलेक्शन करतील त्या सामन्यासाठी पाहूया येणाऱ्या 2 षटकामध्ये. कारण ढवलेपाडा संघ एक चांगल्या स्थितीत होता. 9 चेंडूमध्ये 11 धावा धावफलकावरती लागल्या होत्या बदलापूर संघाच्या. मात्र हरेश याला बॅक टू बॅक 3 षटकार लागावून एक मोठं टार्गेट सेट केले त्यांच्यासमोर. 12 चेंडू आणि 30 धावांची गरज. प्रत्येक षटकामध्ये 15 धावेची गरज असणारे ढवलेपाडे संघाला. अप्रतिम अशी फलंदाजी दाखवली अनिकेतने. बॅक टू बॅक 3 षटकार मारले. आता मात्र 30 धावांचं आव्हान असणारे ढवलेपाडा संघासमोर. आणि सलामीची जोडी आपण पाहू शकतो मैदानामध्ये. सुनील आणि सचिन, एक खूप चांगली सलामीची जोडी म्हणून ओळखली जाते त्यांना वागणी विभागामध्ये. तेच फलंदाज मैदानामध्ये आपण पाहू शकतो सचिन, सुनील. आणि पहिलं षटक घेऊन प्रतीक. चला लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावायचं आहे बदलापूर संघ. पहिलं षटक घेऊन प्रतीक. सचिन याच्यासाठी. डावखुरा हाताचा फलंदाज. चला सामन्याला सुरुवात होते. पहिलं षटक घेऊन राईट टाइम ओव्हर द विकेटने सचिनसाठी. सचिन घेऊन एक चांगला फलंदाज. मात्र पहिला चेंडू खूप सुरेख चेंडू. मला टप्पा पडल्यानंतर चेंडू खाली राहिला, त्यामुळे कदाचित फलंदाजाला तर चेंडू मारणं जमलं नसेल. आणि पहिला निर्धाव चेंडू. आता मात्र 11 चेंडू 30 धावा. धाबा वाढत जाणारे ढवलेपाडा संघावरती. प्रत्येका डॉट चेंडूने धाबा वाढत जाणारे ढवलेपाडा संघावरती. खूप चांगली
गोलंदाजी पाहिली होती या गोलंदाजाकडनं. आणि नवीन नवीन गोलंदाज या बदलापूर संघाचा प्रतीक मात्र सतत वारंवार चांगली गोलंदाजी दाखवली त्याच्या मार्फत. आता मात्र स्ट्राईकला असेल तो म्हणजेच फलंदाज सचिन, ज्याने पहिला चेंडू निर्धाव खेळलाय. त्यानंतर पुन्हा एकदा फलंदाजीसाठी सज्ज सचिन. फुलटॉस चेंडू गेला सीमारेषा पलीकडे. षटकार. लोअर फुलटॉस चेंडू होता आणि भिरकावून दिला त्याला सीमारेषा पलीकडे 6 धावांसाठी. दोन चेंडू आणि 6 धावा. तिसरा चेंडू घेऊन येतोय तो म्हणजेच सचिन याच्यासाठी. पुन्हा एकदा सचिनच्या बॅटने मात्र चेंडू सीमारेषा पलीकडे 4 धावांसाठी. थोडंसं गच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं तिथे अतिशयाचं. 3 चेंडू 10 धावा. अजूनही 20 धावांची गरज आहे 9 चेंडूमध्ये विजयासाठी. 9 चेंडूमध्ये 20 धावा करतोय का ढवलेपाडा संघ, की ते होण्यापासून त्यांना रोख लावेल इथे हा बदलापूर संघ. पुन्हा एकदा स्ट्राईक मात्र सचिनकडेच. 3 चेंडूमध्ये 10 धावांवरती खेळतो हा फलंदाज. आता मात्र चांगला चेंडू मात्र बघायच्यात लेग बाईटच्या स्वरूपात 2 धावा. 4 चेंडू 12 धावा. अजूनही 18 धावांची गरज विजयासाठी. 8 चेंडू 18 धावा. सचिन मात्र थोडासा पायाला क्रॅम्प आलेला दिसतो त्याच्या. सुरेख असा चेंडू कमबॅक करते गोलंदाज. आता मात्र थोडासा दुखापतग्रस्त दिसतोय फलंदाज सचिन. मात्र त्याला माहिती की संघ अडचणीत सापडला. इथनं 7 चेंडूमध्ये 18 धावा बनवायच्यात विजयासाठी. सचिनला चांगली फलंदाजी दाखवावी लागेल इथनं, नाहीतर काही होऊ शकतं सामन्यामध्ये. कारण बदलापूर संघामध्ये सुद्धा ताकद आहे सामना जिंकण्याची. चांगली गोलंदाजी माहिती त्यांना. सचिन सारखा फलंदाज आणि चेंडू जातात सीमारेषा पलीकडे 6 धावांसाठी. 18 धावा धावपलकरती लागल्यात आणि शेवटच्या षटकात 12 धावांची गरज आहे विजयासाठी. ती म्हणजेच या ढवलेपाडा संघाला 6 चेंडू 12 धावा.
सुनील कांबळे आणि संतोष भगत अविनाश क्रीडा मंडळाचे माजी खेळाडू इथे उपस्थित असेल त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आपलं सहर्ष स्वागत असेल या स्पर्धेमध्ये. अनिकेत 6 चेंडू 12 धावांची गरज. सामना केला तर सुनील पहिला चेंडू सुनील याच्यासाठी अप्रतिम चेंडू, मात्र पहिला चेंडू निर्धाव फेकलाय. फसवी गोलंदाजी, स्लोअर चेंडूचा मारा. ज्या गतीची अपेक्षा होती सुनीलला मात्र तसं पाहायला मिळत नाहीये. थोडासा स्लोअर फेकलेला चेंडू. 5 चेंडूमध्ये 12 धावांची गरज आहे. पाहूया अनिकेत एक अष्टपैलू खेळाडू ज्याने 3 षटकार लगावले होते शेवटच्या 3 चेंडूवर. हरेशला तोच गोलंदाज आता गोलंदाजी मार्कवर. आता मात्र सुनीलच्या बॅटमधून निघालेला फटका. आता मात्र 4 चेंडू आणि 6 धावांची गरज विजयासाठी ढवलेपाडा संघाला. ओव्हरपिच चेंडू फेकला आणि त्याचा पुरेपूर फायदा उचलला सुनील केवने याने. बघा 4 चेंडूमध्ये 6 धावा. काही होऊ शकतो क्रिकेटमध्ये. आता कमबॅक करू शकतो इथे गोलंदाज. आता मात्र हलक्या त्याने खेळून काढलाय. 1 धाव पूर्ण आणि बघता बघता दुसरी धाव सुद्धा पूर्ण. आता मात्र 3 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. एकात दुसरा डॉट चेंडू इथे शिरकाव करून देईल बदलापूर संघाला सामन्यामध्ये. मात्र एखादा मोठा फटका सामना संपून जाईल इथे ढवलेपाडा संघासाठी. 3 चेंडूमध्ये 4 धावांची गरज. आता मात्र स्ट्रॅटेजीने खेळला. चेंडू जातोय आणि ते 1 धाव मिळते आणि खराब थ्रो पाहायला मिळतोय आणि 2 धाव पूर्ण केल्या जातात. 2 चेंडूमध्ये 2 धावांची गरज आहे ढवलेपाडा संघाला विजयासाठी. मोठे ते निर्धाव चेंडू फेकावं लागेल आणि की त्याला, नाहीतर हा सामना निघून जाईल त्यांच्यासाठी. मात्र सुनील स्ट्राईकला पण पाहू शकतो. पहिलं षटक खेळलं होतं सचिनने 18 धावा बनवल्या आणि दुसऱ्या षटकामध्ये 12 धावा जमवायची वेळ होती तेव्हा सुनीलने 4 चेंडूमध्ये 10 धावा जमवल्यात आणि 2 चेंडूमध्ये 2 धावा आणखी जमावा लागणार आहेत या ढवलेपाडा संघाला. एका साईडला 4 फिल्डर लावावेच लागतील. पंच आपल्याला सांगतायत की तुम्ही एका साईडला 6 क्षेत्ररक्षक लावू शकत नाहीयेत. पुढचा चेंडू सुनीलसाठी. नंतर वाईट चेंडू आणि हा सामना जिंकतोय ढवलेपाडा संघ. आणि या पुढील सामना बनेल विपक्ष ढवलेपाडा. तर साजिद यायचा पण सुनील नाणेफेकीसाठी यायचंय. 2 षटकांचा सामना असेल.